नमस्कार. आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सना. सिंधुदुर्गात दर 3 महिन्यांनी स्पेशालिटी आरोग्य शिबिर घेणार. मंत्री निलेश राणेंची मोठी घोषणा. आमदार निलेश राणे शिवरायांसमोर नतमस्तक. आणि कणकवलीत मराठा सांस्कृतिक भवनाचं भूमिपूजन. आता पाहूया सविस्तर बातम्या. ठाकरे शिंदे शिवसेनेत आरोप प्रत्यारोप चालूच असतात. सिंधुदुर्गात याच दोन पक्षाचे नेते पदाधिकारी आमने सामने आले. मात्र यावेळी राडे न करता हसत हसत हस्तांदोलन करत सिंधुदुर्गच्या राजकीय संस्कृतीचं दर्शन त्यांनी घडवलं. माजी आमदार वैभव नाईक आणि त्यांचे पदाधिकारी कार्यकर्ते तर समोरून येत असलेले शिंदे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख दत्ता सामंत, त्यांचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी असं हे चित्र पाहायला मिळालं. ही घटना घडली आहे किल्ले सिंधुदुर्गच्या प्रवेशद्वारासमोर. पाहूया. वैभव नाईक भरकटलेल्या अवस्थेत आहेत अशी टीका शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांनी केली आहे. वैभव नाईक यांनी 2 दिवसापूर्वी किनारपट्टी नदीच्या मच्छीमारांच्या ज्या काही बांधकाम आहेत ते बांधकाम हलवण्यासाठी ज्या काही नोटिसा आल्या त्या संदर्भात आपले अकलेचे तारे या ठिकाणी तोडलेले आहेत असं माझं म्हणणं आहे. मुळात वैभव नाईक 2014 मध्ये या मतदारसंघाचे आमदार झाले आणि 2016 पासून जवळजवळ आतापर्यंत वैभव नाईकांच्या कालखंडात 352 जवळजवळ नोटिसा मच्छीमारांना संबंधित ऑफिसमधून आलेली होती. 1-2 नव्हे, 352 नोटिसा वैभव नाईकांच्या 2016-17 पासून ते 2024 पर्यंत ही नोटिस आलेली होती. आणि असं असताना अजून किती खोटं बोलतायत ते बघा. एक आमदार राहिलेला माणूस, राजकारण असं खालच्या पातळीवरती कोणी जाऊन करू नये असं माझं म्हणणं आहे. वैभव नाईकांनी जे आज काय आरोप केलेले आहेत निलेश राणेंवरती, निलेश राणे येत्या 1-6 वर्षांमध्ये जे काम करतायत आणि ते कशा प्रकारे काम करतायत ते याला वैभव नाईकांनी ते सांगायची काही गरज नाही. कारण 1 वर्षामध्ये निलेशजी निवडून आल्यानंतर मालवण नगरपालिकेचं इलेक्शन झालं, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीची इलेक्शनं झाली. जनतेने निलेशजींवरती प्रभावित होईल, तिथल्या आमदारांवरती जनतेने मतदानाच्या माध्यमातून निलेश राणे साहेबांचं जे काम आहे, विधिमंडळामध्ये जे काय काम करतायत, इथल्या मतदारसंघातील ज्या मालवण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जे काही प्रश्न आहेत, या प्रश्नाला वाचा फोडतायत
ह्यावर प्रेरित होऊन निलेशजींना भरभरून यश मतपेटीद्वारे देऊन निलेशजींच्या सर्व उमेदवारांना जवळजवळ 100% यश दिलं तर म्हणायला हरकत नाही. आज वैभव नाईक ज्या पद्धतीत आरोप करतायत, कारण ही जी मच्छीमारांना जे नोटीस आली, मी मागे म्हणत की 352 नोटिसा यापूर्वी आल्या होत्या. हे नोटिसा निलेशजींच्या माध्यमातून या ठिकाणी आल्यानंतर ते मच्छीमार व्यावसायिक जे आहेत त्या ठिकाणचे, ते कुठल्या पक्षाचे आहेत, ते कोणाबरोबर आहे ते त्यांनी कधी विचारलं नाही. आपल्या मतदारसंघामध्ये उदाहरणाचं साधन जी लोक तिथे रोजगाराचं साधन म्हणून आपलं उदाहरणाचं साधन म्हणून त्या ठिकाणी काम करतायत, गरीब लोकांना त्या ठिकाणी आधार आहे, ही कुठल्या पक्षाची त्यांनी बघितले नाही. त्यांचं नोटीस प्राप्त झाल्यानंतर स्वतः त्यांनी त्या ठिकाणी येऊन या नोटिसाच्या संदर्भात सर्वच मच्छीमारांना त्या ठिकाणी घेऊन त्यांना आधार देण्याचा, दिलासा देण्याचं काम सन्माननीय निलेशजींनी केलं. मला वैभव नाईकांना या ठिकाणी सांगावं वाटतं की 14 मध्ये तुम्ही निवडून आलात आणि 14 ते 2024 पर्यंत या मतदारसंघामध्ये आपण, कारण आजार कुठलाही एकदा आजार तुला ताबडतोब त्याच्यावर जर विलास झाला तर तो आजार वाढत नाही. परंतु विकासात्मक कामं रस्त्याची असो, MSCBची कामं असतो, आरोग्याची असतील, आता मच्छीमारांचा प्रश्न असेल, हे सगळे आजार वैभव नाईकांनी कॅन्सरवरती नेऊन ठेवले आहेत. साधे साधे आजार होते ना, ते आजार वाढवून वैभव नाईकांनी आपल्या कालखंडामध्ये कॅन्सरमध्ये रूपांतर केलं आहे. आणि आता अशा परिस्थितीत निलेशजी या आजाराचं कशा प्रकारे ऑपरेशन करून त्यांना चांगला न्याय देण्यासाठी निलेशजी प्रयत्न करतायत. हे कर्म सगळं वैभव नाईकांचं आहे. आणि आज वैभव नाईकांना काय समजत नाही. बघा, वैभव नाईकांचं राजकारण जनतेने हे ओळखलं पाहिजे. वैभव नाईक आता जे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेला जे उमेदवार देत आहेत, ते उभाटाचे म्हणून देत आहेत, ते उभाटालाही फसवत आहेत, जनतेला फसवतात. पण माझं म्हणणं आहे ते उद्धव ठाकरेंना सुद्धा फसवत आहेत. कारण उभाटामध्ये त्यांना उमेदवार देतात, ते उमेदवार कोण विकले जात आहेत, कोण मागे घेऊन विड्रॉ करताय, कोण परत निवडून आल्यानंतर गट स्थापन करताय, काय त्याला म्हणजे भरकटलेलं जात होत आहे त्याच्या प्रकारचं ते आहे. यांच्या मागे कोण आहे? प्रत्येकाची विचारधारणा वेगळी आहे. परंतु आज आपण आपला पक्ष जो काय राहिलेला आहे तो पक्ष सांभाळण्याचं काम करावं. कार्यकर्त्यांना सुद्धा तुम्ही तुमच्या पक्षाच्या फसवताय, त्यांची फक्त मतं, त्याचा वापर करून तुम्ही घेताय. तुम्ही कुठची तरी दिशा बदलण्याच्या मार्गावर आहात असं माझं ठाम मत आहे. तुम्ही कुठे येतात त्याच्याबद्दल माझा मी काय त्याला सांगू शकत, आपला तो अधिकार आहे. परंतु निलेशजींवरती आरोप करण्याचा तुम्हाला अधिकार नाही. मी आजपर्यंत घेणार नव्हतो, कारण अशा माजी आमदारला उत्तर देण्याची काही गरज नाही. उत्तर कोणाला द्यायचं असेल, जर त्याच्यात काहीतरी तथ्य असेल तर त्याला उत्तर द्यावं लागत असेल तर ती चांगली गोष्ट आहे. परंतु वैभव नाईक जे आता काय म्हणजे बोलताय ते आता भरकटलेल्या व्यवस्थेमध्ये आहेत, ते त्यांना स्वतःच काय समजत नाही. आणि निलेशजी जे 6 वर्षामध्ये जे काम करतायत आणि हे काम करतायत ते मी सांगण्याची गरज नाही. मी या पक्षाचा जिल्हा प्रमुख आहे, मी त्यांची प्रशासना करण्याची गरज नाही. आता जी इलेक्शन या जिल्ह्यामध्ये पार पडली, त्या इलेक्शनमध्ये कशा प्रकारे निलेशजींना या जनतेने, मतदारांनी आशीर्वाद दिला तर आपण सर्वांना ज्ञात आहे. नाही तर आज इलेक्शन जी झाली जिल्हा परिषदेत, नाही तर वैभव नाईक सांगणार होते अफाट पैशाचा वाटप झाला, लोकांना पैशाचा वाटप करून, अनाप पैशाचा वाटप करून या ठिकाणी इलेक्शन जिंकलं. निलेशजींच्या माध्यमातून सन्मान राणेसाहेब असतील, आमचे भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चव्हाणसाहेब असतील, त्या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब असतील, यांच्या नेतृत्वाखाली कुठल्याही पैशाचा बाजार न करता हे इलेक्शन पार पडलं. एकानेही सांगितलं नाही की ते पैशाचं वाटप झालं. मतदाराने कामावरती प्रेतून महाराष्ट्र राज्यात सन्माननीय देवेंद्रजी ज्या पद्धतीत काम करतायत, शिंदे साहेब ज्या पद्धतीत काम करतायत, महाराष्ट्र सरकार ज्या पद्धतीत काम करतायत, देशामध्ये मोदी साहेब ज्याप्रमाणे काम करतायत आणि आमच्या जिल्ह्यामध्ये पालकमंत्री, खासदार, आमदार ज्या पद्धतीने काम करतायत, या कामावरती प्रेरित होऊन या सिंधुदुर्ग जनतेने जिल्हा परिषद पंचायत समितीला भरभरून यश दिलं आहे. त्यामुळे वैभव नाईकांना आता स्वतःच काय समजत नाही. त्यामुळे निलेश राणेंवरती आरोप त्यांनी करू नये. निलेश राणे नेहमी जनतेच्या पाठीशी आहेत, कारण
जी काही नोटीस आली किनारपट्टीवरती ती सर्व पक्षीय लोक आहेत ती तिथे कधी निलेश साहेबांनी विचारलं नाही, तुम्ही कुठच्या पक्षाचे आहात. निलेश साहेबांनी फक्त पालकतो पुढाळ बाजूचं स्वीकारल्यानंतर जे मतदार आहेत, जे व्यावसायिक आहेत, जे कोण आहेत ते सगळे माझ्या कुटुंबातले आहेत, त्याला न्याय देणं हे माझं कर्मप्राप्त माझं कर्तव्य आहे. या भावातून निलेशची काम करतायत. त्यामुळे निलेशजींवरती म्हणजे सूर्यावरती चुकल्यासारखं होईल असं मला वाटतं. की त्यांनी प्रकार करू नये असं माझं या ठिकाणी सांगणं आहे. कारण मोठ्या संख्येने निलेशजींबरोबर मच्छीमार उपस्थित होते आणि निलेशजींना ही नोटीस आल्याची बातमी प्रेसच्या माध्यमातून कळल्यानंतर मुंबईवरून निलेशजी ताबडतोब येऊन मच्छीमारांना दिलासा देण्यासाठी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे एक लोकप्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी उभे राहिलेले आहेत. ज्यांची तक्रार आहे त्यांना सुद्धा कन्व्हिन्स विनंती करण्याचा प्रयत्न सन्माननीय निलेशजी करतायत आणि माझ्या माहितीप्रमाणे श्री रामेश्वराच्या कृपेने हे जे काही संकट आलेले आहे ती कायमस्वरूपी ते टळेल असं माझी स्वतःची भावना आहे. त्यामुळे वैभव नाईकांना मी या प्रसंगी एवढंच सांगेन की आपण जे जे काही करताय, आता सध्याचं जे राजकारण जे काही करताय ते कशा पद्धतीत करताय ते आपणच आपलं ठरवावं. कारण काल जिल्हा परिषदमध्ये सुद्धा मी बघितलं जे उमेदवार होते, आपण काही लोकांना पाठिंबा देत होता, काही अपक्षांना देत होता, पण ही सर्वच उमेदवार हे कोणाचे होते, कसे उभे राहिलेले होते. कारण एक नेरूरमध्ये जो उमेदवार अपक्ष उभा राहिला होता त्या उमेदवारांना सत्कार प्रसंगी त्यांनी भाषण केलं की ते शिवसेनेने सत्कार उभाटाने सत्कार आयोजित केलेला होता आणि त्या उमेदवाराने आणि त्या ठिकाणी वैभव नाईक मशाल वगैरे लावलेली होती त्या ठिकाणी त्याच्या बॅनरवरती. तर तो म्हणतोय आता मी माझ्या कार्यकर्त्यांना विचारणार आता मी कुठच्या पक्षामध्ये जाऊ आणि सत्कार लावला उभाटाने म्हणजे त्यांच्या समोरच त्यांनी गायचा आहे वैभव नाईकांनी त्यांच्या सर्व सहकार्यांना दिलं की या मॅडम मोठी सोंग घेऊन जनतेचं दिशाभूल करू नये. जनता सुज्ञ आहे, जनतेला माहिती आहे निलेशजी कशा प्रकारे काम करतायत. म्हणून निलेशजींना जी इलेक्शन या आता 1 वर्षामध्ये पार पडली 5 महिन्यामध्ये त्या सर्व इलेक्शनमध्ये निलेशजींना भरभरून यश दिलं. त्यामुळे मी वेगळं निलेशजींचं कौतुक करण्याची गरज नाही. निलेशजींच्या कामाचं कौतुक मतदारांनी केलेलं आहे असं माझं म्हणणं आहे. ते वैभव नाईकांनी करायची गरज नाही. तर पुन्हा एकदा मी सांगतो वैभव नाईकांनी ही केविलवाणी धडपड आता थांबवावी. आपण कुठे जा नाना चौकीवर त्याच्याबद्दल माझं काही म्हणणं नाही, परंतु निलेशजी ज्या पद्धतीत काम करतायत त्या कामाला आता तरी कोणा त्याच्या निलेशजींना कोण स्पर्धक असेल असं मला वाटत नाही. तुम्ही केवढं चक्र कोणाला घेऊन जरी इथे निर्माण करायचा प्रयत्न केला तरी निलेशजींचा आता जो अश्वमेघ जो रथ चाललेला आहे तो रथ आवरण्याची ताकद आता तुमच्यामध्ये कोणातच राहिलेली नाही असं माझं ठाम मत आहे. निलेशजी योग्य मार्गाने काम करतायत, अर्थात योग्य मार्गाने जनतेच्या पाठीशी आहे. शिंदे शिवसेनेच्या वतीनं किल्ले सिंधुदुर्ग आणि राजकोट किल्ला इथं जात छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यात आलं.
शिवछत्रपती महाराजांची जयंती आहे. ज्या महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि सर्व हिंदूंना महाराष्ट्रामध्ये देशामध्ये स्वाभिमानाने जगायला शिकवलं, त्या छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती आणि त्यानिमित्ताने आमच्या शिवसेना पक्षाचे सर्व पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, नगराध्यक्ष, आमच्या नवनिर्वाचित जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, उपनगराध्यक्ष, नगरसेवक, आमच्या पक्षाचे जिल्हास्तरीय सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेण्यासाठी छत्रपती महाराजांचा जो मालवणमध्ये किल्ला आहे, त्या किल्ल्यामध्ये छत्रपती महाराजांचं मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये छत्रपती महाराजांचं दर्शन घेण्यासाठी आणि त्यांचं पूजन करण्यासाठी आणि आशीर्वाद घेण्यासाठी मोठ्या संख्येने सकाळी त्या ठिकाणी आपण गेलो होतो. छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर या महाराष्ट्र राज्याचे त्यावेळेचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आताचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार त्यावेळी, या महाराष्ट्र शासनाने आमचे पालकमंत्री नितीनजी राणे आणि खासदार नारायणराव राणे, या रामरावचे लोकप्रिय आमदार निलेशजी राणे यांच्या माध्यमातून या ठिकाणी राजकोट या ठिकाणी भव्य दिव्य छत्रपती महाराजांची प्रतिकृती असलेला मोठा पुतळा या ठिकाणी उभारण्यात आलेला होता आणि याचं उद्घाटन सुद्धा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या शुभ हस्ते झालेलं होतं. आणि छत्रपती महाराजांच्या किल्ल्यावरती जाऊन छत्रपती महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही सर्वच मंडळी या राजकोटवरती छत्रपती महाराजांच्या पुतळ्याच्या जवळ येऊन त्यांना नतमस्तक झालो आणि त्यांचे या ठिकाणी त्यांचे आशीर्वाद घेतले. आणि आमच्या सर्वच कार्यकर्त्यांनी, लोकप्रतिनिधींनी छत्रपती महाराजांचा आपण आशीर्वाद घेतो. त्यावेळी छत्रपती महाराजांचा इतिहास, त्यांनी केलेलं काम, त्यांनी केलेलं कार्य, त्यांनी दिलेले संस्कार ह्याचं पालन छत्रपती महाराजांना आम्ही प्रार्थना केली की आपल्या आशीर्वादाने आपले आचार विचार आमच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये, लोकप्रतिनिधींमध्ये, आमच्या सर्वांमध्ये ते यावोत आणि जनतेची सेवा, एक समाज कार्यकर्ता या नात्याने जनतेची सेवा आमच्याकडून घडावी. आणि नेहमी मी या ठिकाणी सांगू इच्छितो की आमच्या सर्वच पदाधिकारी, लोकप्रतिनिधी छत्रपती महाराजांचा आदर्श ठेवून या ठिकाणी काम करावं. आमचे इथले आमदार निलेशजी राणे जे 1.25 वर्ष या मतदारसंघामध्ये जे काम करतायत, पर्यटनाच्या बाबतीत या मालवण पर्यटन जिल्हा, सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटन आणि मालवण तालुका हे केंद्रबिंदू आहे. त्यामुळे या केंद्रबिंदू पाहून मालवणमध्ये पर्यटन अजूनही कशा प्रकारे वाढवता येईल, त्यांना सोयी कशा उपलब्ध करून देता येतील ह्याच्यासाठी सातत्याने गेले वर्ष प्रयत्न करतायत आणि त्या प्रयत्नाला आता यश येताना सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे आम्ही सर्वच कार्यकर्ते छत्रपती महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आम्ही समाजात आपण वावरू, समाजाची सेवा करू अशी या ठिकाणी आम्ही शपथ घेतली आणि महाराजांचा आशीर्वाद घेतला. माजी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू यांच्या जीवनावर आधारित ध्येयधुंद पुस्तकाचं प्रकाशन नुकतंच पार पडलं. या पुस्तकाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खास शुभेच्छा दिल्यात. पाहूया. भारताचे माजी मंत्री आणि ज्येष्ठ विचारक सुरेश प्रभूजी यांच्या कार्यावर लिहिलेलं पुस्तक ध्येयधुंद ॲडव्होकेट नकुल पारसेकर यांनी लिहिलेले पुस्तक आहे. खरं म्हणजे भारताच्या इतिहासामध्ये सुरेश प्रभू साहेब एक असे मंत्री झाले की ज्यांनी आपल्या प्रत्येक कार्यकाळामध्ये काहीतरी वेगळं करून दाखवलं. भारताला विकासाकडे नेण्याकरता अत्यंत महत्वाचे निर्णय हे त्यांच्या प्रत्येक कार्यकाळात झालेले आपण बघितले. आणि हे सगळं करत असताना त्यांनी कधीच आपली सहजता, आपला साधेपणा हा सोडला नाही. आणि म्हणूनच लोकांमध्ये प्रचंड अशा प्रकारचं एक प्रेम हे त्यांना नेहमीच मिळालं. मला असं वाटतं की ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. मी पारसेकरांचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी हे पुस्तक या ठिकाणी लिहिलं. कारण
ज्या प्रकारे ट्रान्सफॉर्मेटिव्ह काम सुरेश प्रभू साहेबांनी केलेलं आहे ते ट्रान्सफॉर्मेटिव्ह काम हे इतरांपर्यंतही पोहोचलं पाहिजे, पुढच्या पिढीपर्यंतही पोहोचलं पाहिजे आणि विविध राजकारण्यांपर्यंतही पोहोचलं पाहिजे. त्या दृष्टीने हे पुस्तक अत्यंत महत्वाचं ठरेल आणि मी या ठिकाणी सुरेश प्रभू साहेबांना आणि त्यासोबत नकुल पारसेकर यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आरोग्य यंत्रणेच्या चुकीच्या उपचारामुळे आपल्या वडिलांचा मृत्यू झाल्याचा आरोप वेंगुर्ला तालुक्यातील कोचरा शेळपी भागातील महेश राणे यांनी केलाय. आपल्या वडिलांचा बोगस आणि बनावट HIV रिपोर्ट करून तब्बल 4 वर्ष त्यांच्यावर उपचार केलेत आणि आताच त्यांच्या दोन्ही किडन्या फेल होऊन त्यांना ब्रेन स्ट्रोक येऊन त्यांचा मृत्यू झालाय. यामुळे त्यांच्या मृत्यूला आरोग्य यंत्रणा कारणीभूत असल्याचा आरोप महेश राणे यांनी करत कठोर कारवाईची मागणी केली आहे. नमस्कार, माझं नाव महेश राणे. मी गाव महसूल सिरामडी शेळपी गावामध्ये राहतो, वाडीमध्ये. आणि माझ्या वडिलांना 29 तारीखला आजारी होते आणि आजारपणात त्यांना आम्ही परत हॉस्पिटलला घेऊन गेलो कुडामध्ये आणि त्यांना 13 दिवस त्यांच्यावर उपचार सुरू होते आणि त्यातून मग काय त्यांच्या परिस्थितीमध्ये काय सुधारणा झाली नाही. मग तिथून आम्ही गोवा बांबोळी हॉस्पिटलला आम्ही त्यांना हलवलं आणि तिथे गोवा बांबोळी हॉस्पिटलला सुद्धा तिथे उपचार चालू झाले त्यांचे आणि 15 दिवसानंतर त्यांचं मृत्यू झाला त्यांचा. आणि मृत्यू झाल्यानंतर आम्हाला असं समजलं की त्यांचे जे आम्ही फाईल काढले त्याच्यामध्ये डॉक्टरांनी सांगितलं की त्यांच्या प्रचंड किडन्या फेल झालेल्या आहेत आणि त्यांचा ब्रेन स्ट्रोक बसला त्यांना, म्हणजे ब्रेन स्ट्रोकमुळे त्यांचा ह्याच्यामध्ये मृत्यू झाला. तर मग आम्ही किडन्या फेल झाल्या हे आम्हाला पटत नव्हतं, कारण त्यांना कुठल्याही प्रकारची व्यसनं किंवा कुठल्याही प्रकारचं हे नव्हतं, कुठल्याही प्रकारची व्यसनं नव्हती त्यांना. मग आम्ही याची संपूर्ण सखोल चौकशी केली तर मृत्यूच्या दुसऱ्या दिवशी आम्हाला समजलं की एक त्यांच्या बास्केटमध्ये एक HIV त्यांच्या गोळ्या होत्या आणि त्या गोळ्या आम्हाला दुसऱ्या दिवशी समजल्या, मृत्यू झाल्याच्या दुसऱ्या दिवशी. आणि ते आम्ही त्याची चौकशी केली तर त्याच्यामध्ये बाबांच्या बॅगमध्ये एक बुकलेट आढळलं. ते ओरोस हॉस्पिटलचं HIV बुकलेट होतं आणि त्या HIV बुकलेटवर त्यांच्या जे काही उपचार चालू होते ते बुकलेट त्याच्यामध्ये संपूर्ण त्याच्यामध्ये मेन्शन होतं. आणि त्याच्यानंतर आम्हाला समजलं की याच्यामध्ये HIV हे असं निदान झालेलं आहे ओरोस हॉस्पिटलमधून. आणि नंतर ह्याच्यानंतर आम्हाला हा धक्काच बसला, कारण आम्हाला हे पटतच नव्हतं की माझ्या वडिलांना HIV झाला होता. कारण परम हॉस्पिटलमध्ये 13 दिवस ऍडमिट राहिले होते ज्या ICU मध्ये. तर तिथे डॉक्टरांनी आम्हाला कुठलीच कल्पना दिली नाही की त्यांना HIV झाला असेल, आम्हाला काही विषय सांगितलं गेलं नाही. त्याच्यानंतर गोवा हॉस्पिटलमध्ये सुद्धा सरकारी गोवा बांबोळी हॉस्पिटलमध्ये सुद्धा डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं नाही ते की HIV ग्रस्त पेशंट आहेत म्हणून. मग आम्हाला एवढा धक्का बसला की मग ह्या सरकारी हॉस्पिटल सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सरकारी हॉस्पिटलमध्येच यांची जी ट्रीटमेंट चालू होती 2022 पासून, जे 2 बुकलेटवर 2022 सन हे होतं साल. आणि मग 2000 4 वर्षामध्ये त्यांचा गोळ्या घेऊन एवढा प्रचंड त्यांच्या किडनीवर परिणाम झाला. म्हटलं मग आम्ही म्हणालो, आम्हाला वाटायला लागलं की एवढा मग त्रास कसा काय झाला त्यांना HIVचा. मग ह्यांनी आम्हाला का कल्पना दिली नाही, जर होता असेल तर पत्नी मुलांना. कारण पत्नी मुलांची आईची कोणाचीच त्यांनी टेस्ट घेतली नाही, आम्हाला कुठलीच कल्पना दिली नाही. मग मी त्यांना RTI खाली उत्तर इथपर्यंत त्यांच्याकडे हॉस्पिटलमध्ये गेलो, सरकारी हॉस्पिटलमध्ये ओरोसच्या. आणि तिथून त्यांना मी काही प्रश्न विचारले तर त्यांच्याकडे काही समाधानकारक उत्तरं मिळाली नाही. त्यांनी उडवाउडीची उत्तरं दिली. आणि त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं आम्हाला की जागृती फाउंडेशन ओसरगावची ह्यांनी मापन गावामध्ये कॅम्प घेतला होता आणि त्याच्या मार्फत आम्हाला हे पेशंट आले होते. मग तिथे सुद्धा आम्ही सावंतवाडीच्या रुग्णालयाची पण 2 माणसं आली होती त्या कॅम्पमध्ये. मग तिथे पण आम्ही जाऊन चौकशी केली, त्यांनी पण उडवाउडीची समाधानकारक उत्तरं दिली नाही. त्याच्यानंतर मी जागृती फाउंडेशन ओसरगाव यांच्या ऑफिसला पण गेलो, तिथे पण त्यांच्याकडे काही समाधानकारक उत्तरं मिळाली नाही. त्यांनी पण अशाच प्रकारची वायफळ काही उत्तर हे दिली आम्हाला सांगितलं. आणि त्यांना एकच प्रश्न विचारला की आमच्या पत्नीला
म्हणजे त्यांच्या पत्नीला जर HIV झाला असेल 2022 मध्ये, तर तुम्ही त्यांच्या पत्नीची तुम्ही टेस्ट घेतली का, तुम्ही तपासणी केली का? त्यांनी सांगितलं आम्हाला हे कंपल्शन नाहीये पत्नी मुलांची टेस्ट करण्याचा. त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं की आम्हाला माझ्या घरात काय कळवायचं नाही. मग भले जर वडिलांनी जर माझ्या घरी सांगितलं नसेल तर हे काम समुपदेशक किंवा डॉक्टरांनी आमच्या आईला आम्हाला त्यांना सांगण्याचं कर्तव्य होतं की त्याने सांगितलं पाहिजे, जेणेकरून आम्हाला समजलं असतं आणि आम्ही अन्य ठिकाणी त्यांची चौकशी करून किंवा त्यांच्यावर आम्ही जर HIV झाला असता तसा खरोखरच, तर आम्ही त्यांचे योग्य ती काळजी घेतली असती आणि आज माझे वडील आज हयात असले असते. आज ही गोष्ट अत्यंत दुर्दैवी झाली आणि त्या दुर्दैवी घटनेमध्ये माझ्या वडिलांचा मृत्यू झाला. ही एक आज फसवणूक झाली माझ्या वडिलांबाबतीत आणि ही फसवणूक इतर लोकांच्याही बाबतीत होऊ नये ही माझी हो. त्यांच्या ब्लड टेस्ट केल्या होत्या, परंतु HIVचं निदान झाल्याचं आम्हाला कोणताही त्यांनी सांगितलं नाही. HIV झाल्याचं असं ग्रस्त आहेत HIV मुळे असं कुठलंही आम्हाला हे जाणवलं नाही त्यांना. HIVचं बाबांचा 13/11/2025 ला मृत्यू झाला. 2025 ला तर मृत्यू झाल्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे 14 तारीखला आम्हाला हे ज्यावेळी आम्ही टॅबलेट बघितले त्यांच्या एका बॅग मध्ये, त्यावेळी आम्हाला समजलं की HIVचे टॅबलेट होते आणि त्यांच्या बॅग मध्ये एक HIVचं बुकलेट होतं. या बुकलेटवरून आम्हाला लक्षात आलं की हे HIVचं बुकलेट की त्यांना HIVचं हे ओरोस हॉस्पिटल मधून त्यांच्यावर उपचार चालू होते. हो. आम्ही मग कुटुंबाने मी माझ्या आईने म्हणजे माझ्या बाबांची आई आहे आज हयात, त्यांची पण आम्ही तिघांनी पण टेस्ट करून घेतली पत्नी मुलांनी आणि त्यांच्या आईंची आम्ही टेस्ट करून घेतले. प्रायव्हेट आणि सरकारी मध्ये पण आम्ही आमच्या स्वखर्चाने टेस्ट करून घेतले. मला निगेटिव्ह म्हणून आलेला आहे, रिपोर्ट आहे आमच्याकडे. आता तुमचं काय मागणी आहे याबाबत, तुम्ही काय केलं, तक्रार वगैरे केली? मी कालच जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे आणि स्थानिक पोलीस स्टेशन निवती तसेच मी जिल्हाधिकाऱ्यांकडे मी लेखी तक्रार दिलेली आहे आणि पोलीस पण लेखी तक्रार हे तक्रार घेत नव्हते, परंतु मी लेखी तक्रार देऊन त्याची पोच घेतलेली आहे. हो नक्कीच. माझ्या वडिलांना आमच्या जर HIV 2022 मध्ये जर त्यांनी घोषित केलं असेल तर त्यांनी पत्नी मुलांना म्हणजे आम्हाला आणि माझ्या पत्नी मुलांना आईला आम्हाला त्यांनी कल्पना दिली असती तर आम्ही त्यांचे उपचार अन्य ठिकाणी पण त्यांच्यावर उपचार घेतले असते जर, आणि ते कसे त्यांना चांगलं दीर्घायुष्य मिळालं असतं ह्या दृष्टीने आम्ही त्यांची काळजी घेतली असती. ह्याच्यामध्ये एक प्रकारे निष्काळजीपणा झाला कर्मचाऱ्यांचा आणि ह्याच्यामध्ये फसवणूक झाली मला वाटतं. जर असलं असतं तर त्यांनी आम्हाला सांगितलं असतं. खरोखरच जर असलं असतं त्या HIV, कारण गव्हर्नमेंटच्या केंद्र शासनाच्या राज्य शासनाच्या निर्देशानुसार HIV ग्रस्त जर पेशंट घरात आढळला तर त्यांच्या जवळच्या पत्नी मुलांची टेस्ट करतात, कंपल्सरी करतात ही टेस्ट. परंतु जर आम्हाला जर कळालं असतं त्या टायमिंगला तर आम्ही योग्य ती खबरदारी घेतली असती, काळजी घेतली असती. आज आमच्या पण जीविताचा त्यांच्यामुळे धोका निर्माण झालेला आहे आणि जर असलं असतं तर आम्हाला त्यांनी नक्कीच कळवलं असतं. परंतु हा बोगस आणि बनावट हे प्रकार फसवणुकीचा केला, त्याच्यामुळे आमच्यापर्यंत ही माहिती कळवली त्यांनी गेली नाही, हा आमचा एक आरोप आहे. हो नक्कीच मला वाटतंय, कारण जर HIV असला असता तर त्यांनी आम्हाला नक्कीच कळवलं असतं त्या शासन स्तरावरून. परंतु आम्हाला शासन स्तरावरून वैद्यकीय कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी कुठल्याही प्रकारचा आम्हाला कल्पना दिलेली नाही. मग कशावर न होता त्यांना HIV हा आम्हाला प्रश्न उद्भवतो. ज्यावेळी तुमच्या बाबांचा मृत्यू झाला त्यावेळी तो मृत्यू कोणत्या कारणामुळे झाला, म्हणजे तुम्ही ऍडमिट केला होता त्यांना, त्याच्यानंतर कोणत्या कारणामुळे बाबांचा मृत्यू झाला? बाबांचा मृत्यू झाला मुख्य कारण म्हणजे त्यांच्या किडन्या फेलर झाल्या आणि मूत्राशयातून युरिन वगैरे प्रचंड प्रमाणात गेलं. त्यांचं किडन्या प्रचंड प्रमाणातच त्यांच्या फेल झाल्या होत्या आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचा ब्रेन स्ट्रोक त्यांना बसला. प्रचंड मानसिक तणावामध्ये त्यांना ब्रेन स्ट्रोक बसला आणि असं आमच्या अहवालामध्ये त्यांनी आम्हाला दिलेलं आहे मृत्यूचं कारण. 2022 पासून तुम्ही म्हणताय त्यांच्यावर उपचार सुरू होते, तर असं मध्यंतरीच्या काळात कधी तुम्हाला जाणवलं का की बाबा आपल्यापासून काही लपवत आहेत किंवा बाबांकडे काही उपचार सुरू आहेत किंवा त्यांच्या तब्येतीमध्ये बिघाड झाला होता का? गेल्या वर्षी बाबांच्या तब्येतीमध्ये पोटात अचानक दुखायला लागल्या आणि उलट्या व्हायला लागल्या, म्हणून बाबांनी मला सांगितलं की मला कसं तरीच होतंय, मला डॉक्टरकडे घेऊन चल. त्याच वेळी मी परब हॉस्पिटल कुडाळ येथे मी ऍडमिट केलं त्यांना
सकाळी ऍडमिट केलं आणि संध्याकाळी त्यांना डिस्चार्ज दिलं होतं. त्याच्यामध्ये सुद्धा त्या उपचारादरम्यान त्याच्यामध्ये 2-3 दिवस उलट्या होत होत्या त्यांच्या आणि पोटात प्रचंड आग होत होती असं त्यांनी कारण दिलं होतं. आणि युरिन वगैरे निघत होतं त्यांचं ह्याच्यातून, मूत्राशयातून, असं कारण दिलं होतं त्यांनी. परंतु त्याच्यानंतर ते बरे झाले. 1 वर्षापर्यंत मध्यंतरी काहीच त्यांचं हे नव्हतं, कुठलाच काम व्यवस्थित वगैरे करत होते घरी, शेतीची कामं सगळी व्यवस्थित नीटपणे करत होते, कोणताच आजार पण काहीच नव्हतं आजपर्यंत. त्यांना असं कधी जाणवलं नाही ते एवढ्या प्रचंड प्रमाणात आजारी पडले वगैरे. मागणी आहे माझी सरकारकडे आमची हात जोडून विनंती आहे की माझ्या वडिलांचा हा निष्काळजी, सरकारी यंत्रणेच्या निष्काळजीपणामुळे माझ्या वडिलांचा मृत्यू झाला. आणि जर ही कल्पना जर असली असती आम्हाला, तर माझे वडील आज नक्कीच हयात असले असते. आज आम्ही आमच्या कमी वयामध्ये आम्ही आमचं पितृत्व गमावलं. आणि माझी आई पण आज आम्ही अनाथ पडलो. माझे वडील आज कुठेतरी 60 वर्षाचे परत होते, परंतु एवढे निरोगी होते की आम्ही आज वडील गमावलं आम्ही. आणि माझी विनंती आहे सरकारकडे की असे ग्रामीण भागातले सर्वसामान्य लोक आहेत, गोरगरीब लोक आहेत, शेतकरी लोक आहेत, त्यांना HIV बद्दल फारसं नॉलेज नसतं. त्यामुळे असे कित्येक लोकांचा हे निर्दयीपणे लोकांच्यावर, काही लोकांवर असे उपचार सुरू असतील चुकीच्या पद्धतीने. माझे वडील गेले पण इतरांचे तरी लोकांचे प्राण वाचावेत ही माझी अपेक्षा आहे आणि आम्हाला एक न्याय मिळवून द्यावा. जर योग्य पद्धतीने मी जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे लेखी तक्रार दिलेली आहे, स्थानिक पोलीस स्टेशन ड्युटी येथे लेखी तक्रार दिलेली आहे, अधिक मी जिल्हाधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार दिलेली आहे. मला अपेक्षित आहे की आम्हाला योग्य न्याय मिळावा आणि याच्यामध्ये कोण दोषी असतील, जे अधिकारी किंवा संबंधित आहे, जाणून बुजून काही लोकांनी संगमताने हे कारस्थान केलं आहे का माझ्या वडिलांच्या बाबतीत, ह्याची चौकशी करावी. आणि त्याच्यातून आम्हाला जनतेसमोर आणि आमच्यापर्यंत सरकारने आम्हाला संपूर्ण कशा पद्धतीने काय हे झालं याची आम्हाला संपूर्ण समोर माहिती ठेवावी, कोण दोषी आहेत ते. दुसरा एक प्रश्न आहे की ज्यावेळी तुम्ही त्यांना ऍडमिट केलं होतं त्यावेळेचे तुमच्याकडे ब्लड रिपोर्ट त्यांचे आहेत का परब, आणि ज्यावेळी तुम्ही गोव्याला त्यांना ऍडमिट केलेलं होतं त्यांचे ब्लड रिपोर्ट त्यांनी आपल्या पद्धतीने जे ब्लड त्यांनी रिपोर्ट केलेले आहेत, रक्त तपासण्या केलेल्या आहेत, त्यांचे रिपोर्ट आमच्याकडे संपूर्ण आहेत. पण त्याच्यामध्ये HIV झालेला असा कुठेही उल्लेख नाही. HIV आहे किंवा नव्हता हे कुठेही उल्लेख नाही. ज्यावेळी 2022 मध्ये ज्यावेळी बाबांचे रिपोर्ट ब्लड केले गेलेले होते ज्या कॅम्पमध्ये, त्या कॅम्पचे रिपोर्ट तुम्हाला आढळलेत का? त्याच्यामध्ये ब्लडचे रिपोर्टच नाही आहेत. आमच्याकडे बुकलेट आहे बाबांच्या बॅग मध्येचे, पण त्याच्यामध्ये HIV चे रक्त तपासणीचे हे नाहीये, निगेटिव्ह असल्याबाबतचे. बाकी HIV ची ट्रीटमेंट असल्याबाबत त्यांचे बुकलेट मध्ये उल्लेख आहे, गोळ्या घेतल्याचे. त्याच्यात रिपोर्ट कोणते नाहीत, अधिकृत रक्ताचे रिपोर्ट नाहीये, त्याच्यामध्ये अधिकृत असे रिपोर्ट नाहीये. आणि हा कॅम्प कुठे घेण्यात आलेला होता आणि कोणामार्फत? कॅम्प हा म्हापणगाव मध्ये ठाकूर डॉक्टरांच्या क्लिनिक मध्ये कॅम्प लावला होता. आणि हा जागृती फाउंडेशन तिथे कॅम्प मध्ये आले होते आणि त्यांनी घेतला होता. आणि त्या कॅम्प मध्ये सावंतवाडी उपरुग्णालयातले सोनसुरकर म्हणून हे व्यक्ती आले होते. त्यांनी स्वतः आपण सांगितलं की मी त्या कॅम्प मध्ये स्वतः आलो होतो. हा ठाकूर डॉक्टरांच्या क्लिनिक मध्ये कॅम्प झाला होता. शिवजयंतीनिमित्त स्वराज्य संघटना आयोजित भव्य रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. भगवे झेंडे, भगव्या फेट्यांसह शिवमय वातावरण शहरात पाहायला मिळालं.
नेते तथा उद्योजक प्रताप भोसले यांच्या संकल्पनेतून आणि नेतृत्वाखाली शिवजयंती उत्सव समिती कणकवली यांच्यातर्फे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त वरवडे ते कणकवली अशा काढण्यात आलेल्या भव्य दुचाकी चारचाकी रॅलीचा उत्साहात प्रारंभ झाला। वरवडे इथं या रॅलीचा प्रारंभ सामाजिक कार्यकर्ते कान्हा मालणकर यांच्या हस्ते झाला। रॅलीमध्ये बाल शिवाजी, शिवाजी महाराजांचे मावळे, दुचाकीवर लागलेले भगवे झेंडे, भगव्या रंगानं सजलेली वाहनं, दर्शनी जीपवर असलेला शिवाजी महाराजांचा पुतळा लक्षवेधी दिसत होता। अर्थातच या रॅलीच्या निमित्तानं वरवडे गाव शिवमय बनलं होतं। दर्शकांचं मनपूर्वक स्वागत। आपण आता आहोत वरवडे गावामध्ये। शिवजयंती उत्सव समिती कणकवली तालुका आयोजित शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त एक भव्य रॅली दरवर्षी निघते। युवा नेते प्रताप भोसले यांच्या नेतृत्वाखाली ही रॅली दरवर्षी निघत असून यंदा या रॅलीचं 9वं वर्ष आहे। गेली 9 वर्ष सातत्याने या रॅलीचे आयोजन केलं जातं। सद्यस्थितीत ही रॅली वरवडे ते कणकवली अशी होणार आहे। याच निमित्ताने आपण आता आहोत वरवडे गावामध्ये। एकंदर बघितलं तर इकडे कार्यकर्ते मोठ्या संख्येने जमले आहेत। सध्या वाहनांची मोठी गर्दी झाली आहे। मोठ्या संख्येने इकडे दुचाकी लागलेल्या आहेत। विशेष म्हणजे शिवरायांच्या वेशातील मावळे दिसत आहेत, माफ करा, शिवरायांचे मावळे दिसत आहेत, बाल शिवाजी इकडे दिसत आहेत। शिवजयंती उत्सव समिती कणकवली तालुका यांचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते दिसत आहेत। युवा नेते प्रताप भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली ही रॅली होत असते, ते सुद्धा समोर दिसत आहेत। सर्व कार्यकर्ते आहेत। आता या रॅलीचा शुभारंभ होतो आहे। त्याच निमित्ताने आपण काही कार्यकर्त्यांशी थोडासा संवाद साधणार आहोत। दरवर्षी रॅली होत असते। आपल्यासोबत इब्राहिम शेख आहेत। शेख साहेब, दरवर्षी रॅली होत असते। युवा नेते प्रताप भोसले यांच्या नेतृत्वाखाली आपण ही रॅली काढत असतो। तर रॅलीविषयी काय सांगा? रॅली म्हणजे दरवर्षी आम्ही काढतो। आज 9 वर्ष झाले आणि चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद आहे त्याच्यामुळे। आपल्यासोबत निसार शेख सुद्धा आहेत। विशेष म्हणजे रॅलीचं वैशिष्ट्य आहे, ही रॅली सर्व पक्षीय आहे। सर्व पक्षाची मंडळी इकडे असतात। तसंच अगदी या रॅलीमध्ये विविध धर्माचे, विविध जातीचे लोकही मोठ्या संख्येने सहभागी असतात। अर्थात ही रॅली खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचे जे विचार आहेत, सर्व धर्म समभाव, त्यानुसार ही रॅली चालते आहे। आपल्यासोबत निसार शेख सुद्धा आहेत। निसार भाई, दरवर्षी आपण ही रॅली करत असता, तुम्ही त्याविषयी काय सांगा? लोकांचा खूप उत्कृष्ट प्रतिसाद आहे आणि आज 9 वर्ष लागोपाठ आम्ही हे रॅली करत आहोत आणि खूप आनंद होतो आम्हाला सगळ्यांना। सगळं आपण एकत्र मिळून करतो, त्याबद्दल प्रताप भोसले असेल, कान्हा मालणकर, सुभा मालणकर, इब्राहिम शेख, बरेचसे आमचे लोक मित्रमंडळी आम्ही एकत्र मिळून हे साजरे करतो। भोसले साहेब आमचे आम्हाला मार्गदर्शन प्रत्येक वेळी करतात, सगळ्यांचे मी धन्यवाद देतो। शिवजयंती उत्सव समितीचं हे रॅलीचं यंदाचं 9वं वर्ष आहे। पुढील वर्षी ही रॅली दशकपूर्ती गाठणार आहे। अर्थातच सध्या जर आपण गर्दी पाहिली तर मोठ्या संख्येने दुचाकी स्वार तिकडे दिसत आहेत। दुचाकींच्या मोठ्या मोठ्या रांगा लागलेल्या आहेत। दुचाकींच्या मोठ्या संख्येने रांगा लागलेल्या आहेत। अगदी मोठ्या रस्त्याने रांगा लागलेल्या आपल्याला आता दिसत आहेत। आपले कॅमेरामन साहिल बागवे आपल्याला ज्या दुचाकीच्या रांगा लागलेल्या आहेत त्या दाखवत आहेत। दुचाकींवरती सर्वत्र भगवे झेंडे दिसत आहेत। विशेष म्हणजे दर्शनीची गाडी आहे, त्या गाडीमध्ये शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे तो लक्षवेधी दिसतो आहे। विशेष म्हणजे या रॅलीमध्ये जे महिला शिवभक्त आहेत त्यांची संख्या काही कमी नाहीये। एक मोठा उत्साह इकडे सध्या दिसून येतो आहे।
शिवजयंती उत्सव समिती कणकवली यांच्यातर्फे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त वरवडे ते कणकवली अशा काढण्यात आलेल्या भव्य दुचाकी रॅलीचं कलमट गावात उत्स्फूर्त स्वागत करण्यात आलं। यावेळी कलमटचे सरपंच संदीप मेस्त्री, माजी उपसरपंच स्वप्नील चिंदरकर हे देखील उपस्थित होते। युवा नेते तथा शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष प्रताप भोसले आणि सामाजिक कार्यकर्ते कान्हा मालणकर यांच्या हस्ते कलमट इथं आयोजित करण्यात आलेल्या शिवजयंती उत्सवातील शिवपुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला। यावेळी फटाक्यांची जोरदार आतषबाजी करण्यात आली। शिवजयंती उत्सव समिती कणकवली तालुका यांची वरवडे येथे नुकतीच सुरू झालेली रॅली आता कलमट बाजारपेठेमध्ये दाखल झालेली आहे। वरवडे येथे रॅलीचा शुभारंभ सामाजिक कार्यकर्ते कान्हा मालणकर यांच्या हस्ते झाला। यावेळी अर्थातच सर्व उपस्थित होतेच। आता ही रॅली कलमट बाजारपेठेमध्ये दाखल झालेली आहे। कलमट बाजारपेठेत या रॅलीचं स्वागत करण्यासाठी वेगवेगळी मंडळी उपस्थित आहेत। त्याच्यामध्ये दस्तूरखुद्द कलमटचे सरपंच संदीप मेस्त्री, माजी उपसरपंच स्वप्नील चिंदरकर यांचाही समावेश आहे। अर्थातच ही रॅली आता कलमट बाजारपेठेमध्ये दाखल झाल्यानंतर कलमट बाजारपेठ पूर्णपणे या रॅलीने आता व्यापलेली आपल्याला दिसत आहे। शिवजयंती उत्सव समिती कणकवली तालुका यांच्या रॅलीमध्ये शिवभक्तांचा उत्साह पाहिला तर तो अर्थातच लाजवाब आहे। विशेष म्हणजे पुरुष कार्यकर्ते आहेतच, मात्र सोबतच महिला शिवभक्त आहेत, त्यांची संख्या काही कमी नाही। सध्या कलमट बाजारपेठेमध्ये ही रॅली आल्याच्या नंतर कलमट बाजारपेठेला अगदी असं उत्साहाचं स्वरूप प्राप्त झालेलं आपल्याला दिसत आहे। सर्वत्र भगवे झेंडे दिसत आहेत। याच पार्श्वभूमीवरती इकडे अनेक जे कार्यकर्ते दिसत आहेत। आपल्यासोबत कलमटचे माजी उपसरपंच स्वप्नील चिंदरकर आहे। स्वप्नीलजी, दरवर्षी शिवजयंती उत्सवानिमित्त कणकवली तालुका शिवजयंती उत्सवानिमित्त ही जी शिवजयंती उत्सव समिती कणकवली आहे त्यांच्या वतीने दरवर्षी रॅली आपण आयोजित करत असतात। या रॅलीचे तुम्ही सुद्धा सक्रिय सभासद आहात, काय सांगाल याविषयी? दरवर्षी ही रॅली इथे शिवजयंतीनिमित्त काढण्यात येते। सर्व शिवभक्तांना परत एकदा शुभेच्छा। त्या निमित्ताने सर्व युवकांनी ही बाईक रॅली केलेली आहे। प्रताप भोसले असतील आमचे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली गेली 9 वर्ष आम्ही इथे सर्वजण या रॅलीत सहभागी होतो। त्याबद्दल सर्वांचे आभार आहेत। वाडीतील सर्व ग्रामस्थ असतील, वरवडे गावातील ग्रामस्थ असतील, हे सर्वजण या रॅलीत उत्स्फूर्तपणे सहभागी होतात। आमच्याशी बोलल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद। आता ही जी रॅली आहे ही रॅली पुढे आता कलमट बाजारपेठ एक शिवजयंती उत्सव आहे। या उत्सवामध्ये शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यासाठी आता ही रॅली जात आहे। कलमट बाजारपेठ येथे सुद्धा कलमट शिवजयंती उत्सव समिती कलमट यांच्यातर्फे एक शिवजयंती उत्सव सुरू आहे। शिवजयंती उत्सव समिती कणकवली यांचे जे अध्यक्ष आहेत युवा नेते प्रताप भोसले आणि सामाजिक कार्यकर्ते कान्हा मालणकर, या दोघांच्या हस्ते येथील शिवपुतळ्यामध्ये आता पुष्पहार अर्पण करण्यात आलेला आहे। आणि अर्थातच शिवजयंती उत्सव समिती कलमट यांच्या वतीने शिवजयंती उत्सव समिती कणकवली यांची जी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्तची रॅली आहे, या रॅलीचं अर्थातच शिवजयंती उत्सव समिती कलमट यांनी आता स्वागत केलेलं आहे। शिवजयंती उत्सव समिती कणकवली यांच्यातर्फे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या कणकवली ते वरवडे अशा भव्य दुचाकी रॅलीचं कणकवली येथील आप्पासाहेब पटवर्धन चौकात नगराध्यक्ष संदेश पारकर आणि सहकाऱ्यांच्या वतीनं आयोजित शिवजयंती उत्सवात माजी उपनगराध्यक्ष कन्हैया पारकर, विद्यमान नगरसेवक रुपेश नार्वेकर यांनी उत्स्फूर्त स्वागत केलं।
यावेळी शिवजयंती उत्सव समिती गेली 9 वर्ष रॅलीचं उत्कृष्ट आयोजन करते, याबद्दल कन्हैया पारकर यांनी कौतुक केलंय. शिवजयंती उत्सव समिती कणकवली तालुका आयोजित छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त भव्य दुचाकी रॅली आहे. जी रॅली आता कणकवली बाजारपेठेमध्ये दाखल झालेली आहे. कणकवली बाजारपेठ येथे शिवजन्मोत्सव उत्सव इकडे साजरा होत आहे. या ठिकाणी कणकवलीचे नगरसेवक रुपेश नार्वेकर, माजी उपनगराध्यक्ष कन्हैया पारकर असे सर्व उपस्थित आहेत. कन्हैयाजी, कोकणात लाईव्हमध्ये मनपूर्वक स्वागत. शिवजयंती उत्सव समिती कणकवली यांच्यातर्फे दरवर्षी जी मोटारसायकल रॅली होत असते, अर्थात या रॅलीचं दरवर्षी तुम्ही स्वागत करत असता. ह्या रॅलीच्या आयोजनाविषयी काय सांगाल? प्रताप भोसले युवा नेते आहेत, त्यांचं नेतृत्व या रॅलीला लाभलेलं आहे, त्याविषयी काय सांगाल? छत्रपती शिवरायांच्या जन्मोत्सवाच्या निमित्तानं गेली कित्येक वर्ष हे पंचक्रोशीतून गाड्याने मिरवणूक काढतात आणि मोठ्या संख्येने शिवछत्रपती प्रेमी यामध्ये उपस्थित असतात आणि हे सातत्याने कायम ठेवलेले आहे. आणि याच्यामुळे एक वातावरण या शहरामध्ये चांगल्या प्रकारे भगवमय होत आहे, याचा आनंद भरपूर होत आहे. अर्थातच युवा नेते प्रताप भोसले यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेली ही रॅली आहे. रॅलीचं हे 9वं वर्ष आहे. सलग 9 वर्ष एक यशस्वी आयोजन या रॅलीने केलेलं आहे. आता ही रॅली कणकवली बाजारपेठेमध्ये जात आहे. कणकवली बाजारपेठ येथे महापुरुष मित्रमंडळाचा कार्यक्रम सुरू आहे. तेथे सुद्धा या रॅलीचं आता पुढे स्वागत होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आम्ही दरवर्षी आयोजित करत असलेल्या रॅलीतून शिवाजी महाराजांचा सर्व धर्मियांना सोबत घेऊन पुढे जाण्याचा एकात्मतेचा संदेश जपण्याचा प्रयत्न करतोय, अशी प्रतिक्रिया युवा नेते प्रताप भोसले यांनी दिली आहे. शिवजयंती उत्सव समिती कणकवली यांच्यातर्फे आयोजित वरवडे ते कणकवली अशा दुचाकी चारचाकी रॅलीची सांगता झाल्यानंतर प्रताप भोसले यांनी कोकणसाद लाईव्हशी संवाद साधलाय. पुढील वर्षी रॅली दशकपूर्ती साजरी करते, त्यावेळी भरगच्च सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात येणार असल्याचंही ते म्हणाले. तर युवा पिढीनं शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, जिजाऊ यांचे फोटो किंवा पुतळे डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा त्यांचे विचार आत्मसात करावेत, असं आवाहनही भोसले यांनी केलंय.
समिती कणकवली यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त वरवडे ते कणकवली अशी जी दुचाकी आणि चारचाकी रॅलीची आयोजित करण्यात आली होती. अर्थातच ही दुचाकी चारचाकी रॅली अत्यंत भव्य झाली होती. शेकडो दुचाकी स्वार, शेकडो चारचाकी स्वार या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. या रॅलीमध्ये अर्थातच सर्व शिवभक्त होते, त्यांचा उत्साह प्रचंड अभाव होता. आणि अर्थात ही रॅलीचे समारोपाचं ठिकाण आहे कणकवली शहरामधील छत्रपती शिवाजी महाराज चौक. या चौकामध्ये आता ही रॅली दाखल झालेली आहे. विशेष म्हणजे कणकवली चौकामध्ये सध्या एका कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, तोही कार्यक्रम सुरू आहे. आणि अर्थातच आता प्रताप भोसले जे शिवजयंती उत्सव समिती कणकवली या रॅलीचे माफ करा या समितीचे जे प्रमुख आहेत ते आता येथे दाखल झालेले आहेत. कणकवली शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा जो पुतळा आहे येथे छत्रपती या पुतळ्याला आता शिवजयंती उत्सव समिती कणकवलीचे पदाधिकारी व कार्यकर्ते हे आता पुष्पहार अर्पण करण्यासाठी गेलेले आहेत. शिवजयंती उत्सव समिती कणकवलीचे अध्यक्ष प्रताप भोसले यांच्या उपस्थितीमध्ये कान्हा मालवणकर आणि संजय साळसकर जे शिवजयंती उत्सव समितीचे सक्रिय कार्यकर्ते आहेत, हे दोघे आता पुष्पहार अर्पण करत आहेत. शिवजयंती उत्सव समिती कणकवली यांच्यातर्फे दरवर्षी शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त भव्य रॅलीचं आयोजन केलं जातं. सलग 9 वर्षे ही रॅली सुरू आहे. 2018मध्ये या रॅलीला प्रारंभ झाला होता. छत्रपती शिवाजी महाराज की जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. शिवजयंती उत्सव समिती कणकवली यांच्यातर्फे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त अर्थातच दरवर्षी भव्य दुचाकी आणि चारचाकी अशा रॅलीचं आयोजन केलं जातं. गेली 9 वर्षे ही रॅली अगदी कोणताही खंड न पडता सुरू आहे. अर्थातच ही रॅली ज्यांच्या नेतृत्वाखाली सुरू असते ते शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष मराठा समाजाचे युवा नेते प्रताप भोसले हे आपल्या सोबत आहेत. वरवडे ते कणकवली अशी रॅली झाली. आपण सर्वांनीच पाहिली की या रॅलीमध्ये शेकडो दुचाकी स्वार आणि चारचाकी स्वार सहभागी झाले होते. अर्थातच या रॅलीमध्ये शिवभक्तांचा प्रतिसाद उत्स्फूर्त होता. त्याच विषयी आपण बोलतो आहोत शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष प्रताप भोसले यांच्याशी. प्रताप भाई, कोकणात लाईव्हमध्ये मनपूर्वक स्वागत. गेली 9 वर्ष तुम्ही या रॅलीचे आयोजन करत आहात, त्याविषयी काय सांगा? सर्वप्रथम आपल्या सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराजांनी जो आदर्श दिलेला आहे, आदर्श घडवून दिलेला आहे, त्या आदर्श घेऊनच आम्ही पुढे चाललेलो आहोत. सर्व जाती, सर्व धर्मातील लोकांना एकत्र घेऊन आम्ही मार्गावरती वाटचाल करत आहोत. एक महत्त्वाचा मुद्दा इकडे नमूद करावा असा वाटतो. या रॅलीमध्ये ही रॅली एकतर कुठल्या पक्षाची नसते, सर्व पक्ष या रॅलीमध्ये सहभागी असतात. दुसऱ्या बाजूला जसे सर्व पक्षीय असतात तसे सर्व जातीचे, सर्व धर्माचे लोक. थोडक्यात ही रॅली खऱ्या अर्थाने शिवभक्तांची होते. अगदी मला मुस्लिम बांधव ही रॅलीमध्ये दिसले, ख्रिश्चन बांधव ही दिसले. याविषयी काय सांगा? सामाजिक जे स्वास्थ्य आहे, जाती धर्मातलं जे स्वास्थ्य आहे, ते स्वास्थ्य योग्य पद्धतीने टिकून राहावं, हा या रॅलीचा हेतू आहे. प्रताप भाई, गेली 9 वर्षे ही रॅली आयोजित करत आहात आपण. ही रॅली आता दशकपूर्तीच्या उंबरठ्यावरती आहे. अर्थातच पुढच्या वर्षीची रॅली होणार आहे. त्यावेळी ह्या रॅलीला 10 वर्ष पूर्ण होणार आहेत. याविषयी काय सांगा? कधीच काळ पुढे सरकला तो म्हणजे शब्दात व्यक्त करणं म्हणजे फार कठीण आहे. पण ज्या हेतूने जे सुरुवात केलेली आहे तो हेतू मात्र तसाच स्थिर राहिलेला आहे. हा आनंद आहे. आणि 10वं जे वर्ष आहे ते फार म्हणजे अतिशय उत्कृष्ट पद्धतीने आणि आम्ही इतर सामाजिक कार्यक्रम राबवणार आहोत. याविषयी आणखी एक प्रश्न असा विचारावा असा वाटतो. गेली कित्येक वर्ष, जवळपास 15 ते 20 वर्ष तुम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत आहात. मराठा समाजाच्या अनेक संघटना आहेत ज्यांचे तुम्ही पदाधिकारी राहिलेले आहात. संभाजी ब्रिगेड सारख्या महाराष्ट्रातील एका खूप मोठ्या संघटनेचे तुम्ही जिल्हाध्यक्ष होता. अर्थातच सिंधुदुर्ग जिल्ह्यात एक लक्षवेधी चेहरा म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं. प्रश्न असा आहे, भविष्यामध्ये राजकारणात येण्याची इच्छा आहे की नाही? मला समाजकारणातच राहू द्या. उगाच ह्या निमित्ताने, शिवाजी महाराजांच्या जयंती निमित्ताने तुम्ही राजकीय विषयाला जन्म घालू नका. एक शेवटचा प्रश्न. गेली 9 वर्ष रॅलीचे आयोजन करत आहात तुम्ही. शिवाजी महाराजांचे विचार जे सदैव जिवंत राहावेत हा त्याच्या पाठीमागचा उद्देश असतो. या निमित्ताने तुमच्यासोबत असंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने इकडे असतात. हे कार्यकर्ते असतील किंवा तुमच्या मार्गदर्शनाखाली अनेक पिढ्या ज्या घडत आहेत कार्यकर्ते म्हणून, मग ते मराठा समाजातील असतील किंवा बहुजन समाजातील असतील किंवा शिवभक्त असतील, या सर्वांना काय संदेश द्या?
एक महाराजांचा जो एकात्मतेचा जो संदेश आहे तो संदेश आहे. महाराज छत्रपती शिवाजी महाराज, आई जिजाऊ मासाहेब, छत्रपती संभाजी महाराज हे डोक्यावरून घेऊन नाचण्याची म्हणजे वस्तू नाही आहे. ही म्हणजे व्यक्ती आहेत त्या डोक्यात घालण्याची गरज आहे. त्यांचे विचार, त्यांचे आचरण, त्यांनी जे हिंदवी स्वराज्य जे निर्माण केलं, स्वराज्य निर्माण केलं, ते स्वराज्य कसं होतं, काय होतं, त्याचा तरुण पिढीने अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि नुसता अभ्यास करणं गरजेचं नाही तर त्या वाटेवरती चालणं आवश्यक आहे. आमच्याशी बोलल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. पुढील वर्षी हीच रॅली, या रॅलीला 1 दशक पूर्ण होणार आहे, त्यासाठी आमच्या मनपूर्वक शुभेच्छा. हे होते प्रताप भोसले शिवजयंती उत्सव समिती कणकवलीचे अध्यक्ष. शिवजयंती उत्सव समितीतर्फे गेली 9 वर्ष अशी रॅली आयोजित केली जात आहे. ही रॅली वरोड्यातून सुरू झाली होती. वरोड्यातून सुरू झालेली रॅली मग पुढे कलमठ बाजारपेठेमध्ये दाखल झाली. तिकडून मग ती कणकवली शहरातील आप्पासाहेब पटवर्धन चौकामध्ये दाखल झाली. तेथून ती रॅली बाजारपेठ मार्गे कणकवली शहरातील शिवाजीनगर येथे गेली होती. शिवाजीनगर येथे ही रॅली गेल्याच्या नंतर तेथून ही रॅली कणकवली शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे दाखल झालेली आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करून पुष्प अर्पण करून या रॅलीचा आता समारोप झालेला आहे. या रॅलीचं एक वैशिष्ट्य आहे, ही रॅली एकतर गेली 9 वर्ष सलग सुरू आहे. या रॅलीमध्ये पर्टिक्युलर कुठल्या तरी पक्षाचे किंवा कुठल्या तरी जातीचे किंवा कुठल्या तरी धर्माचे नव्हे तर सर्व पक्षीय, सर्व जातीचे, सर्व धर्मीय शिवभक्त मोठ्या संख्येने सहभागी असतात. अर्थातच या पाठीमागे हे जे चोख नियोजन असतं त्याच्या पाठीमागे सर्वाधिक मोठी मेहनत आहे, सर्वाधिक मोठं जे काम आहे ते शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष प्रताप भोसले यांचं आहे. हीच रॅली आता पुढील वर्षी 1 दशक ओलांडणार आहे. तर पुढील वर्षी देखील अशीच उत्साहाने आपण रॅली करणार आहोत असंही त्यांनी या निमित्ताने सांगितलं आहे. अर्थातच वरवड्यातून सुरू झालेली शिवजयंती उत्सव समिती कणकवली यांची ही रॅली आता कणकवली शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आता समाप्त झाली आहे. अर्थातच या रॅलीचा आता इकडे समारोप होत आहे. शिवजयंती उत्सव समिती कणकवली यांच्यातर्फे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त वरवडे ते कणकवली अशा काढण्यात आलेल्या दुचाकी चारचाकी रॅलीला शिवभक्तांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. युवा नेते तथा शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष प्रताप भोसले यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते कान्हा मालणकर, संतोष उर्फ पप्पू पुजारे, संजय साळसकर, सुभाष मालणकर आदी प्रमुख कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत रॅलीला प्रारंभ झाला. वरवडे येथून सुरू झालेली रॅली कलमठ बाजारपेठ, त्यानंतर आप्पासाहेब पटवर्धन चौक आणि कणकवली शहरातील शिवाजीनगर इथं दाखल झाली. अखेरीस छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं शिवपुतळ्यास पुष्पहार अर्पण करून रॅलीचा समारोप झाला. यावेळी जय शिवाजी जय भवानीच्या जोरदार घोषणा घुमत होत्या. या रॅलीच्या निमित्तानं कणकवली परिसर शिवमय झाला होता.
आमदार निलेश राणेंनी शिवजयंतीचं औचित्य साधत किल्ले सिंधुदुर्ग आणि राजकोटवरील छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेतलं. मनोभावे नतमस्तक होत आशीर्वाद घेतलाय. सिंधुदुर्गातील आरोग्य व्यवस्था सुधारावी यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोतच. मात्र तोपर्यंत जिल्ह्यातील रुग्ण उपचारांपासून वंचित राहू नयेत त्यासाठी जिल्ह्यात दर 3 महिन्यांनी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात येणार आहे. या शिबिरामध्ये सध्या जिल्ह्यात नसलेले स्पेशालिस्ट डॉक्टर जिल्ह्याबाहेरील वेगवेगळ्या शहरांमधून आणण्यात येणार आहेत. पहिलं शिबिर येत्या 27 फेब्रुवारीला कणकवलीत उपजिल्हा रुग्णालय इथं होणार आहे, अशी माहिती पालकमंत्री नितेश राणेंनी दिली. कणकवलीतील आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील आणि इतर डॉक्टर उपस्थित होते. आजची पत्रकार परिषद सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या आरोग्याच्या व्यवस्थेच्या संदर्भात आहे. सातत्याने सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या आरोग्य व्यवस्थेसंदर्भात आपल्या माध्यमातून पण बातम्या दिल्या जातात. जनतेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नाराजगी आहे. आपली जिल्ह्याची आरोग्य व्यवस्था सुधारावी या दृष्टिकोनातून राज्य सरकार म्हणून आम्ही काही पावलं उचलायची ठरवलेली आहेत. या अधिवेशनामध्ये ज्या 23 फेब्रुवारीपासून ते अधिवेशन सुरू होणार आहे तिथे मी स्वतः सन्मान्य मंत्री हसन मुश्रीफजी आणि सन्मान्य आबिटकरजी यांच्याबरोबर बैठक घेऊन जे आरोग्यासंदर्भात हलगर्जीपणा सुरू आहे, निदान करण्याच्या दृष्टिकोनातून ज्या चुका होत आहेत त्या बाबतीमध्ये मी त्यांचं लक्ष वेधणार आहे आणि त्या बाबतीमध्ये बदल घडून आणणार आहे. प्रामुख्याने मेडिकल कॉलेज, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज, हॉस्पिटल या सगळ्या संदर्भात असलेल्या लोकांची नाराजगी आणि तिकडल्या व्यवस्थेचे असलेली जो हलगर्जीपणा आहे त्या सगळ्या बाबतीमध्ये राज्य सरकार म्हणून आम्ही निश्चित पद्धतीने कठोर भूमिका घेणार आहोत, हे प्रामुख्याने मी जनतेला आश्वस्त करतो. पण त्याचबरोबर आज आपल्या जिल्ह्यामध्ये डॉक्टरची कमतरता आहे, काही स्पेशलिस्टची कमतरता आहे, ज्याच्यामुळे आपल्या इकडचे पेशंट बांबोलीमकडे जातात, म्हणजे गोव्याच्या दिशेने जातात. गोव्याला उपचार केलेले करण्यासाठी त्यांना पाठवलं जातं. काही पेशंटना कोल्हापूर रेफर केलं जातं. त्या संदर्भात ह्या डीपीडीसी मध्ये आदरणीय निलेशजी राणे आमदार यांनी पण चिंताही व्यक्त केली होती आणि प्रश्नही विचारले होते. आता ह्या सगळ्या गोष्टी नजरेसमोर ठेवून एका बाजूला तर राज्य सरकार म्हणून कायमस्वरूपी पर्याय आणि व्यवस्था कायमस्वरूपी सुधारावी ह्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचलत आहोत. दुसऱ्या बाजूने
आपल्या जिल्ह्यामध्ये जे डॉक्टर नाही आहेत, जिल्ह्यामध्ये जे स्पेशलिस्ट नाही आहेत, ते एका मेडिकल कॅम्पच्या निमित्ताने उपलब्ध करून दर 3 महिन्यांनी ज्या जिल्ह्यामध्ये आम्ही सिव्हिल सर्जन आणि त्यांची सगळी पूर्ण टीम, त्याचबरोबर डीन पण आहेत, त्यांची सगळी टीम, हे सगळ्यांना एकत्र घेऊन दर 3 महिन्यांनी ह्या जिल्ह्यामध्ये एक आरोग्य कॅम्प किंवा मेडिकल कॅम्प घेण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही निर्णय घेतलेला आहे. हा मेडिकल कॅम्पमध्ये जे तज्ञ, जे स्पेशलिस्ट आपल्या जिल्ह्यामध्ये नाही आहेत, ते अन्य जिल्हा, अन्य शहरांशी बोलून त्यांच्याशी विनंती करून त्या मेडिकल कॅम्पच्या निमित्ताने त्यांना तिथे बोलवलं जाईल. लोकांची आरोग्य तपासणी केली जाईल. अजून तांत्रिक पद्धतीने आमचे सिव्हिल सर्जन पाटीलजी तुम्हाला माहिती देतीलच. पण एकंदरीत अगर आपण नागरिक म्हणून विचार केला तर आपण उदाहरण डॉक्टरकडे पण गेलो तर आपण दर 3 महिन्यांनी आपल्या आरोग्याची तपासणी करत असतो. दर 3 महिन्याचे आपण औषधाचा साठा आपल्याकडे घेत असतो. आणि म्हणून यापुढे दर 3-3 महिन्यांनी अशा पद्धतीच्या मेडिकल कॅम्प आपल्या जिल्ह्यामध्ये करण्याची प्रथा, हे करण्याची सुरुवात आम्ही या निमित्ताने करत आहोत. जेणेकरून जे डॉक्टर आपल्याकडे नाही आहेत, जे स्पेशलिस्ट आपल्याकडे नाही आहेत, ते आम्ही आमच्या संपर्कातले जे बाहेरचे जे चांगल्यातले चांगले जिल्हा बाहेरचे डॉक्टर आहेत, मुंबई, पुणे, नाशिक, गोवा, जिथे पण त्या क्षेत्रातला जो स्पेशलिस्ट आहे त्याला बोलून आम्ही त्या मेडिकल कॅम्पमध्ये उपलब्ध करणार आहोत. एकदा त्याचं निदान झाल्यानंतर परत म्हणजे त्याला पुढचं मार्गदर्शन करायचं. 3 महिन्याच्या औषधाचा साठा पण आमच्याकडे तिथे उपलब्ध असेल. त्याप्रमाणे 3 महिन्याच्या औषधाचा साठा पण तिला दिला जाईल आणि 3 महिन्यानंतर परत अशा पद्धतीचा मेडिकल कॅम्प घेतला जाईल. जेणेकरून सातत्याने जे स्पेशलिस्ट आपल्याकडे नाही आहेत, जे डॉक्टर आपल्याकडे नाही आहेत, त्या बाबतीची कमतरता आपल्या जिल्ह्यामध्ये भासू नये या दृष्टिकोनातून हे पाऊल आम्ही उचलायचं ठरवलेलं आहे. याला लागणारं जे काही आर्थिक ताकद आहे ती जिल्हा नियोजनाच्या माध्यमातून मी द्यायचं ठरवलेलं आहे. म्हणून एका बाजूला राज्य सरकार म्हणून कायमस्वरूपी तोडगा काढणं आणि दुसऱ्या बाजूने अशा पद्धतीचं सेवा आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या नागरिकांना आम्ही देत राहावं, जेणेकरून जिल्ह्यातल्या नागरिकांना जे काय आरोग्य सेवेच्या अपेक्षा आहे ती आमच्या माध्यमातून देण्याच्या दृष्टिकोनातून आमचा छोटासा प्रयत्न आहे. ही सुरुवात आहे. ह्याच्यामध्ये ह्या एकंदरीत प्रक्रियेमध्ये काय अजून बदल करायचे असतील, ह्याला अजून चांगलं करायचं असेल तर निश्चित पद्धतीने आपणही सूचना देऊ शकता, नागरिकांकडून पण सूचना येतील. हे आम्ही सुरुवात करतोय. दर 3 महिन्यांनी या महिन्याचे एकदा मेडिकल कॅम्प झाले तर पुढच्या 3 महिन्यामध्ये या महिन्यातल्या काय चुका झाल्या, काय सुधार झालं पाहिजे ते तुम्ही आम्हाला कळू शकता. परत 3 महिने पुढच्या 3 महिन्यानंतर जेव्हा आम्ही हा मेडिकल कॅम्प घेऊ तेव्हा त्याच्यामध्ये अजून काही तज्ञ डॉक्टर हे राहिलेत, ह्यांना तुम्ही घेऊन या सर्व्हिसमध्ये असं कमी पडलंय त्याच्यात आपण सुधार करू. म्हणून काही औषधं या औषधांच्या यादीमध्ये हे 1-2 औषधं नाही आहेत ते आपण उपलब्ध करू. म्हणजे जिल्हा आरोग्य व्यवस्था म्हणून आणि पालकमंत्री म्हणून या पूर्ण व्यवस्थेच्या माध्यमातून जिल्ह्यातल्या लोकांची आरोग्याच्या दृष्टिकोनातून सेवा करण्याचं आम्ही लोकांनी ठरवलेलं आहे. यासाठी सिव्हिल सर्जन, डीन, सगळे जे काय त्यांच्या THO सगळे जी काय टीम आहे ते आम्ही सातत्यपूर्ण आम्ही एक दुसऱ्याच्या संपर्कात होतो आणि असा एक ढाचा आणि असा एक कार्यक्रम आम्ही तयार केलेला आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. सिंधुदुर्गात दर 3 महिन्यांनी स्पेशालिटी आरोग्य शिबिर घेणार, मंत्री नितेश राणेंची मोठी घोषणा. आमदार निलेश राणे शिवरायांसमोर नतमस्तक. आणि कणकवलीत मराठा सांस्कृतिक भवनाचं भूमिपूजन. बातमीपत्रात वेळ झाली इथंच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. धन्यवाद.